कोपरगाव शहरातील खंदकनाला परिसरात शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी सुमारे 2 वाजेच्या सुमारास एसटी बस क्रमांक MH17 LX 5176 आणि कार क्रमांक MH17 CX 7803 यांच्यात धडक झाली। या अपघातात कारच्या समोरील भागाला गंभीर नुकसान झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही। घटना शहराच्या मध्यवर्ती भागात घडल्याने मोठी गर्दी झाली होती। अद्याप अपघाताचे नेमके कारण समजू शकले नाही। यावेळी 5 ऑक्टोबर रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचे कोपरगावात आगमन होणार आहेत। अशा पार्श्वभूमीवर रस्त्यावर झालेल्या अपघातामुळे निर्माण झालेली गर्दी सुरक्षेच्या दृष्टीने चिंताजनक ठरू शकते। पोलीस प्रशासनाने शहरातील प्रमुख मार्गावर विशेष लक्ष ठेवून वाहतूक सुरळीत ठेवणे व अपघातानंतर गर्दी होऊ न देणे आवश्यक आहे।